कुडाळमध्ये सौ संध्या तेरसे यांच्या माध्यमातून मालवणी महोत्सव आयोजित केला होता। गेलं 6वं वर्ष हा मालवणी महोत्सव त्या साजरा करत आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिलांनी उद्योगधंद्यातून पुढे यावं आणि उद्योगधंद्याच्या माध्यमातून आर्थिक सबळ व्हावं या स्तुत्य हेतूने त्यांनी हा उपक्रम सुरू केला आहे आणि अतिशय यशस्वीरित्या महिलांची या उपक्रमाला साथ आहे। जिल्ह्यातील सर्व महिलांना मी सांगेन की या मालवणी महोत्सवात अजून 2 दिवस आहेत, तर आपण सर्व या पहा आणि हा उपक्रम पाहिल्यानंतर तुम्हालाही वाटेल की या उपक्रमात सहभागी व्हावं। आपणही पैसे मिळवण्यासाठी हा उपक्रम करावा आणि यासाठी सहभागी व्हाल अशी आशा इच्छा व्यक्त करतो। पुढे उरलेले 2 दिवस हा महोत्सव इथे चालू राहणार आहे। मोठ्या संख्येने यावं, पाहावं आणि या महोत्सवामध्ये सभासद व्हावं, या संस्थेमध्ये सहभागी व्हावं अशी तुमच्याकडे विनंती करतो। सिंधुदुर्ग जिल्हा विकसित जिल्हा होत असताना महिलांनी मागे राहू नये। महिलांनी या महोत्सवाच्या माध्यमातून सहभागी होऊन तुम्हीही उद्योगधंदा व्यवसाय करावा आणि पैसे मिळवावे, आर्थिक प्रगती साध्य करावी अशी तुम्हाला विनंती करतो। आणि श्रीमती संध्या तेरसे यांनी हा उपक्रम महिलांच्या माध्यमातून सुरू केला। चांगला उपक्रम आहे, या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो। अशाच प्रकारे भरभराट त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून महिलांना उत्तेजन मिळेल असे व्यवसाय इथे सुचवावे, करावे आणि महिलांना मार्गदर्शन करावं एवढीच विनंती करतो। मला आमंत्रित केलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।